झाला. सार्वभौम्य सम्राट ब्रह्मांडातील समस्त देवगणांना निशस्त्र करणारा एकमेव अजिंक्य योद्धा. ब्रह्मांडातील हे देव, ज्या देवांची भूलोकी देव देव म्हणून पूजा केली जाते, तेच हे देव या नरदेहाच्या पुढे निशस्त्र झाले, रणांगण सोडून पळून गेले. नष्ट केलं या देवांचं देवत्व, या सिंधुरानं नष्ट केलं. दैत्यराज, अरे वेड्या, माझ्याकडूनच शक्ती प्राप्त करून त्या शक्तीचा तुला गर्व झाला आहे. अरे हा गर्व सोड, आम्हा देवगणांना शरणी, आम्ही देवगण तुला बलिदान देऊ. पितामहा, आपलाच अंश मी, आपलाच वरद हस्त माझ्या मस्तकी. आपण दिलेल्या वराच्या बळावर तुमचे हे देव याला मी पराभूत केलाय. मी अजून काय प्राप्त करायचं राहिलं पितामहा? काय प्राप्त करायचं राहिलं? हे तुमचे देव, हे देव या शक्ती पुढे शस्त्र झाले. नष्ट केला या देवांचा देवत्व, या सिंधुरासुरानं नष्ट केलं. दैत्यराज, अजूनही संधी गेलेली नाही. या अधर्माचा त्याग कर, आम्हा देवांची राज्य परत कर. आम्हा देवांना शरणी आहे, आम्ही तुला बलिदान देऊ. दैत्यराज, अधर्माचा त्याग कर, सत्याने वाग, याचा तुझा भजा आहे, अन्यथा तुझा विनाश निश्चित आहे. दैत्यराज, तू केलेलं कृत्य आणि कर्म याच्यातून तुझी मुक्तता होणे अशक्य आहे. अहंकार तुझा गर्व, अभिमान तुझा स्वार्थ, या तुझ्या असमर्थतेमुळे तुला मृत्यूदंड अवश्य विष्णुदेव देवेंद्र. अरे भ्याडांनो, प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे तुम्ही देव, वीराच्या शौर्याला काळीमा फासणारे तुम्ही देव, शस्त्र लाचार या सिंधुरासुरासमोर पराभूत. देवगण आता मात्र एकत्रित येऊन या नरदेहाचा सामना करणार काय? देवगण, ध्यान असू दे, ज्या रण मैदानात माझ्या पराभवाची चर्चा तुम्ही केली, त्याच रण मैदानात विजयाचा गुलाल उधळून माघारी फिरला सिंधुरासुर. नष्ट केलं तुमचं श्रेष्ठत्व देवगण, नष्ट केलं. तुला तुझ्या शक्तीचा फार गर्व झालाय. तो बरं उतरायला मला किती झालंय? म्हणजे प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे हे याचे देव, आणि या देवाची पाठराखण करणारा हा काय तर म्हणे यांचा देव. कृष्णा, पाहतोयस का तुझ्या देवांची अवस्था? या देवांप्रमाणे तुझाही नाश करेल. माझ्या मार्गातून दूर हो. ते तुझ्या त्याचं सामर्थ्य तर होऊन जाते रणगंध. कृष्णा, तुलाही गर्व झालाय तुझ्या देवत्वाचा. तुलाच नव्हे, तुझ्या या सर्व देवांना गर्व झाला होता तुमच्या देवत्वाचा. आज तुझ्या सवे तुझ्या या सर्व देवांचा सर्वनाश करणार. Ah!
आक्रमण करायचा. सांभाळा गणेशा, सांभाळा हाताला. गणेशाचा पराक्रम पहा. मोठा देवांना शक्ती आहे. हात चालला शिस्तीने हार करा. गणेशाचा हार करा. गणेशा हार करायचा. देवगण हो, पाहताय ना, जैसे कर्म तैसेची फळ. समस्त देव हो, विनाश काले प्रवृत्ती. आता काय पुन्हा या सिंदुरासुराचा दैत्य कुणावर झालेला न्याय आणि त्याच न्यायाच्या सुडाग्नीने पेटलेला हा सिंदुरासुर स्वबळावर तुझ्या या देवांना परास्त करतो. आणि या तनवाचा हे देवगण कपटाने नाश करतात. गिरीराव, अरे काय पुन्हा या नरक्याचा दैत्यराज, तुझे शौर्य, तुझा पराक्रम आणि या पराक्रमासमोर आम्ही सर्व देवगण निशस्त्र झालो, पराभूत झालो. परंतु या सर्वांमध्ये तुझी झालेली एक या समग्र ब्रह्मांडाची चालगती विस्कळीत करण्याचा तुझा प्रयत्न आणि हाच प्रयत्न थांबवण्यासाठी आम्ही सर्व देवगणांनी तुझा अंत योजला. दैत्यराज, एक गोष्ट मात्र विसरलास. ज्या व्यक्तीने या भूतलावरती जन्म घेतला त्या व्यक्तीचा अंत हा निश्चित आहे. आज तुझा देखील अंत होणार. दैत्यराज, धर्म आणि अधर्म याच्यामध्ये आत्मसमर्पण संभव नाही आणि हे विधान सत्य आहे. सुडाग्नीची ठिणगी शांत झालेली नाही या बलव्यात. तुम्हा देवांना बेचिराग केलं तर नाव नाही सांगणार दैत्यराज. गणेशा, आक्रमण करा. नष्ट करूया तुझे हात. गणेशा, हार करा.
दैत्यराज अजूनही तुझा अंत झालेला नाही. या रणांगणामधून माघार घे. गणेशा गणेशा तुझ्या रूपात मला माझा मृत्यू स्पष्ट दिसतो. गणेशा मृत्यूअंती एकदा गणेशा या सिंदुरासुराच्या नावावरून आपणास गणेशा सेंदुरात्मक सेंदुर वदन गणेशा तुझी माती गाताना उद्धार सिंदूर चरचित ठवळे अंग चंदनवटी फुलवी अंग गणेशा हा नरदेह तुझ्या चरणाशी चिर विश्रांती घेतोय. आसुरी शक्ती कधी संपुष्टात आले नाही आणि संपणारे नाही. जेथे धर्म तेथे अधर्म, जेथे ज्ञान तेथे अज्ञान, जेथे देव तेथे दानव. ध्यान असते आनंद असते. आक्रमण करा. विजय